कोगनोळीतील आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद, सुमारे 200 नागरिकांची आरोग्य तपासणी। नमस्कार, सीमाभाग न्यूजमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत। कोगनोळी तालुका निपाणी येथील प्रजावनी फाउंडेशनचे संस्थापक तथा दिवंगत सामाजिक कार्यकर्ते कैलासवासी नारायण बिरू कोळेकर यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त येथील प्रजावनी फाउंडेशन कोगनोळी आणि सिद्धगिरी हॉस्पिटल कनेरी तालुका करवीर यांच्या संयुक्त विद्यमानाने कोगनोळी येथील धनगर समाज सामुदायिक भवन येथे सर्व आजारावरील भव्य आरोग्य शिबिर संपन्न झाले। या कार्यक्रमाला कोगनोळी व परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले। त्याचबरोबर सुमारे 200 नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली। तत्पूर्वी स्वागत व प्रास्ताविक अरुण पाटील आणि लक्ष्मण जगताप यांनी करून नारायण कोळेकर यांच्या कार्याचा उजाळा दिला। या कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन सिद्धगिरी हॉस्पिटलचे वैद्यकीय अधिकारी शांतीनाथ पालकर व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले। तर उद्घाटन वृक्षाला पाणी घालून बेनाडी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी सलीम मुजावर व इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले। या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून ॲडव्होकेट सयाजी पोटले यांनी मनोगत व्यक्त केले। त्याचबरोबर नितीन कानडे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले। उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला। या प्रसंगी बाळासो कोळेकर, डॉक्टर अण्णासाहेब चौगले, प्रकाश गायकवाड, मारुती कोळेकर, तात्यासो कागले, कृष्णात खोत, सचिन खोत, कुमार पाटील, अमोल पवाडे, युसुफ खान यांच्यासह प्रजावनी फाउंडेशनचे पदाधिकारी व कोगनोळीतील आशा कार्यकर्त्या, परिचारिका व मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता।